नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत प्रॅक्टिस सेट 1.3. प्रॅक्टिस सेट 1.3 स्टार्ट करण्यामागचं कारण असं की प्रॅक्टिस सेट 1.2 मध्ये हा ग्राफचे क्वेश्चन आहेत, त्यामुळे आपण काय केलं डायरेक्ट प्रॅक्टिस सेट 1.3 स्टार्ट करत आहोत. प्रॅक्टिस सेट 1.2 चा व्हिडिओ तुम्हाला काही दिवसानंतर भेटेल, काही दिवसानंतर त्या लेक्चरची लिंक आहे तुम्हाला भेटून जाईल. आता 1.3 मध्ये काय बघायचं आपल्याला, 1.3 मध्ये काय आहे, विशेष काय आहे. याच्यात दिलेलं आपल्याला डिटर्मिनंट, काय दिलं आपल्याला डिटर्मिनंट. आता डिटर्मिनंट काय असतो, डिटर्मिनंट मीन्स डी, बरोबर. डिटर्मिनंट मीन्स डी. आता या डी मध्ये बघा, या डी च्या डिटर्मिनंट मध्ये आपल्याला चार व्हॅल्यू दिलेले असतात, चार नंबर दिलेले असतात. कोणकोणते, ए, बी, सी आणि डी. हे काय दिलेले असतात, चार नंबर दिलेले असतात, बरोबर. मग आता याच्यामध्ये बघा, हा ए आणि सी, हा झाला ए आणि सी, हे काय झाले, हे झाला रो, बरोबर. त्यानंतर हा बी आणि ए, हा बी आणि ए, हा काय झाला कॉलम. म्हणजेच काय, याच्यात आपल्याला इथे दोन रो दिलेले असतात, दोन रो असतात, हा एक आणि हा एक, बरोबर. त्यानंतर हा एक कॉलम आणि हा एक कॉलम, असे किती असतात, दोन कॉलम असतात, दोन रो आणि दोन कॉलम असतात. त्याच्यामध्ये डिटर्मिनंट मध्ये. मग आता हा डिटर्मिनंट सॉल्व्ह कसा करायचा, बरोबर. आता डिटर्मिनंट सॉल्व्ह करणे, डिटर्मिनंट मीन्स तिरकस गुणाकार, मीन्स क्रॉस मल्टिप्लिकेशन. ओके. आता याच्यामध्ये बघा काय दिलं डिटर्मिनंट मध्ये, ए, बी, सी आणि डी, बरोबर. आता याला सॉल्व्ह करण्यासाठी आपल्याला काय करायचं, ए आणि डी चं मल्टिप्लिकेशन काय करायचं, a into t मायनस, इथं मायनस घेतला, क्रॉस मल्टिप्लिकेशन मध्ये काय करतो आपण, मायनस करतो, बरोबर. म्हणून इथं काय घेतलं मायनस, इथं काय मग b into c. या पद्धतीने आपल्याला डिटर्मिनंट म्हणजे d ची व्हॅल्यू काढता येते, समजलं. मग आता पुढे बघूया आपण, या डिटर्मिनंट मध्येच काय होईल, डिटर्मिनंट ज्यावेळेस त्याच्यात एक मेथड असते, डिटर्मिनंट मेथड जर आपल्याला सोडवायचं, पुढच्या या प्रॅक्टिस सेट मध्ये क्वेश्चन नंबर 3 सोडवायचा आपल्याला, युजिंग द कॅमर्स रूल और डिटर्मिनंट मेथड, या पद्धतीने सोडवायचं. पण डिटर्मिनंट मेथड काय असते, डिटर्मिनंट मेथड काय असते. मग आता मेथड मध्ये बघा, याच्यात फॉर्म्युला, याला ऑब्लिक मध्ये काय म्हणतो, ऑर मध्ये काय म्हणू शकतो आपण, कॅमर्स रूल. काय म्हणता येईल याला, कॅमर्स रूल. ऑर मध्ये आपण काय म्हणू, कॅमर्स रूल. आता याच्यामध्ये बघा, कॅमर्स नावाचा जो सायंटिस्ट आहे त्यांनी आपल्याला एक मेथड बनवली होती, कोणती, डिटर्मिनंट मेथड. आता ती मेथड कोणत्या पद्धतीने आपल्याला त्या x y आणि x y चे व्हॅल्यू काढायचे आहे ते आपल्याला त्या मेथड मध्ये समजून सांगितलेलं आहे. पण आपल्याला फक्त याच्यात गरज आहे ती फक्त फॉर्म्युल्याची. कशाची गरज आहे आपल्याला, फक्त फॉर्म्युल्याची. ही मेथड कोणत्या प्रकारे आली, ते फॉर्म्युले कोणत्या प्रकारे आले याची गरज आहे का आपल्याला या वर्षी, नाही. ते इन फ्युचर तुम्हाला पुढच्या वर्षी ती काय होईल, आपल्याला तुम्हाला गरज पडली तर पडेल पुढच्या वर्षी, म्हणजे 11 12 ला तुम्हाला त्याची गरज पडेल. पण आपल्याला फक्त इथं या वर्षी आपल्याला फक्त त्यांनी दिले की कॅमर्स रूल, फॉर्म्युले कोणते कोणते तेच आपल्याला काय करायचे, बघायचे आहे. आता याच्यामध्ये बघा, तीन फॉर्म्युले दिले आपल्याला, बरोबर. एक फॉर्म्युला आहे टी, टी मीन्स डिटर्मिनंट काढण्यासाठी, बरोबर. आता डिटर्मिनंट काढण्यासाठी दिले आपल्याला a1 b1 a2 b2, हा झाला एक फॉर्म्युला. त्यानंतर डी काढल्यानंतर आपल्याला dx काढायचा आहे, बरोबर. डिटर्मिनंट ऑफ x काय काढायचं आहे, डिटर्मिनंट ऑफ x. आणि डिटर्मिनंट ऑफ x काढण्यासाठी काय दिलं आहे, c1 b1 त्यानंतर c2 आणि b2, हा झाला dx चा फॉर्म्युला. त्यानंतर दिला आपल्याला फॉर्म्युला डिटर्मिनंट ऑफ y. डिटर्मिनंट ऑफ y काढण्यासाठी काय दिलं आपल्याला, इथे दिला आहे a1 c1 नंतर a2 c2, हा जो फॉर्म्युला आहे हा एक फॉर्म्युला आपल्याला दिला आहे. आता यामध्ये बघा काय दिला फॉर्म्युला, d a आणि b आहे, c x dx मध्ये बघा c आणि b आहे, आणि y मध्ये बघा काय आहे, a आणि c. म्हणजे आपण याला जर शॉर्ट फॉर्म मध्ये आपल्याला लक्षात ठेवायचं, जर हा फॉर्म्युला जर तिन्ही फॉर्म्युले जर शॉर्ट फॉर्म मध्ये लक्षात ठेवायचे तर कोणत्या पद्धतीने ठेवणार, तर लक्षात घ्या. आता dx, x काढायचं म्हणजे काय काढायचं आपल्याला, cb काढायचं आहे. x काढायचं म्हणजे काय काढायचं, cb. त्यानंतर y काढायचं म्हणजे काय, ac, बरोबर. आता एक cbse हा जो फॉर्म्युला आहे, बरोबर. cbse म्हणजे काय, स्टेट बोर्ड ऑफ सेंट्रल एज्युकेशन, बरोबर. आता हा सीबीएसई चा फॉर्म्युला याच्यात बघा सीबीएसई आहे, फक्त इथं काय ac आहे, हा ec काढून टाकायचं, तिथे काय घ्यायचं आपल्याला
AC म्हणजे आपल्याला हे दोन फॉर्म्युले लक्षात राहील. कोणता हा आहे बरोबर. आपल्याला जर x काढायचं असेल काय काढायचं आहे x बरोबर. x काढण्यासाठी फॉर्म्युला कोणता आहे आपला dx/d. x काढण्यासाठी फॉर्म्युला कोणता येईल आपला dx/d. त्यानंतर y काढण्यासाठी फॉर्म्युला काय येईल आपला dy/d. dy/d. determinant of y is upon d, determinant of x upon d. मग जर आपण या पद्धतीने जर या फॉर्म्युल्यामध्ये टाकून ठेवल्या म्हणजे काय येतो cb ac/ab बरोबर. x काढायचा असेल तर हा घ्यायचा बरोबर, y काढायचा असेल तर हा घ्यायचा. हा झाला x आणि हा झाला y चा फॉर्म्युला. म्हणजे फॉर्म्युले लक्षात ठेवण्यासाठी आपल्याला एक सोपी मेथड आहे कोणती cb आणि ac. या पद्धतीने आपण हे फॉर्म्युले लक्षात ठेवू शकतो. चला तर मग आता बघूया आपण प्रॅक्टिस सेट 1.3 मधला दिली आपल्याला फर्स्ट ऍक्टिव्हिटी फाइंड द फिल इन द ब्लँक विथ द करेक्ट नंबर. काय करायचं आपल्याला फिल इन द ब्लँक्स काय करायचे भरायच्या आहेत विथ करेक्ट नंबर. आता बघा याच्यामध्ये हा काय आला डिटर्मिनंट झाला. डिटर्मिनंट मध्ये काय करतो आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन. डिटर्मिनंट सॉल्व करायचं असेल तर आपण काय करतो क्रॉस मल्टिप्लिकेशन. मग इथे काय होईल इथं 3 दिलाय म्हणजे हा 3 आणि 5 चं मल्टिप्लिकेशन इथे 3 वर 5 बरोबर. त्यानंतर हा 2 आणि 4 चं मल्टिप्लिकेशन इथं सॉरी इथं 5 झालाय ते घेऊ आपण 4 बरोबर. या 2 आणि 4 चं काय होईल इथं मल्टिप्लिकेशन. मग इथे येईल आता 2 * 4 बरोबर. आता 5 * 3 किती झाला 15. 5 * 3 किती झाला 15 -8 बरोबर. या दोघांचा गुणाकार किती आला -8. त्यानंतर या 15 मधून जर -8 गेला तर आन्सर किती उरलं आन्सर उरला आपला 7. या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे क्वेश्चन नंबर फर्स्ट सॉल्व करायचा आहे. चला तर मग आता बघूया क्वेश्चन नंबर 2. क्वेश्चन नंबर 2 मध्ये काय दिले आपल्याला फाइंड द व्हॅल्यू ऑफ फॉलोइंग डिटरमिनंट. आपल्याला खाली एक डिटरमिनंट दिले त्या डिटरमिनंटच्या व्हॅल्यू काय करायच्या आपल्याला फाइंड करायच्या आहे. पहिला डिटरमिनंट दिला आपल्याला -1 7. त्यानंतर डिटरमिनंट मध्ये आहे 2 and 4. हा झाला आपला फर्स्ट डिटरमिनंट. बरं याच्यात सॉल्व करायचं आपल्याला काय करायचं आहे तर काढायचं आपल्याला d काढण्यासाठी डिटरमिनंट लिहून घेऊ आपण अगोदर. किती येईल -1/2 -1 आणि 2 त्यानंतर 7 आणि 4. हा झाला आपला डिटरमिनंट. आता काय करायचंय तिरकस गुणाकार कशाचा -1 into 4 मायनस इथं काय मग 7 into 2 बरोबर. आता इथं काय होईल -1 आणि 4 बरोबर किती मग -4 मायनस यांच्या दोघांचा गुणाकार येईल 7 2 जा 14. 7 2 जा किती आला आपला 14 बरोबर. आता हा मायनस मायनस काय होईल प्लस म्हणजे किती झाला आपला आन्सर -18. म्हणजे डिटरमिनंट किती आला आपला व्हॅल्यू ऑफ डिटरमिनंट इज 18. समजलं. याच पद्धतीने सेकंड एक्झाम्पल बघूया. सेकंड एक्झाम्पल काय दिले आपल्याला सेकंड बघा दिला आपल्याला बघा 5 3 -7 and 0. हा झाला आपला सेकंड डिटरमिनंट बरोबर. हा झाला आपला सेकंड डिटरमिनंट. आता या डिटरमिनंट मध्ये बघा काय दिले आपल्याला d फाइंड करायचं आहे बरोबर. मग आपण लिहून घेऊ d = 5 3 -7 and 0. हा झाला डिटरमिनंट बरोबर. आता काय करायचं पुढे तिरकस गुणाकार क्रॉस मल्टिप्लिकेशन. मग दिला आपला 5 * 0 मायनस यांच्या दोघांचा गुणाकार किती 3 * -7 बरोबर. किती झाला -7. मग 5 * 0 काय झाला 0. इथं काय होईल मायनस बघा मायनस प्लस काय होईल हा मायनस आहे हा मायनस आहे मायनस मायनस काय होईल प्लस. मग 7 3 जा 21 किती झाला 7 3 जा 21. आता 0 मध्ये 21 मिक्स केले आपण म्हणजे मिळवले तर किती येईल आन्सर. आन्सर येईल आपलं 21 म्हणजे d किती झाला आपला इथं d आला आपला 21. चला याच पद्धतीने आपण बघा थर्ड बघूया. थर्ड डिटरमिनंट काय दिले आपल्याला. थर्ड डिटरमिनंट मध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची काय दिले आपल्याला 7/3. त्यानंतर दिला आपल्याला 5/3. त्यानंतर दिला आहे 3/2 and 1/2. आता या डिटरमिनंट मध्ये बघा आता याच्यात बघा एक गोष्ट लक्षात ठेवा. याच्यात काय झाला फ्रॅक्शन मध्ये दिलाय. फ्रॅक्शन मध्ये दिल्यावर आपल्याला काही फरक पडेल का नाही काहीच फरक पडणार नाही. आपल्याला ज्या पद्धतीने आपण आतापर्यंत सोडवलं त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचंय सोडवायचा आहे. मग d = काय यांच्या दोघांचा गुणाकार मीन्स 7/3 into 1/2 बरोबर. मायनस इथं काय मग 5/3 into किती 3/2 into 3/2 बरोबर. मग आता बघा याच्यात काय होईल
अपॉन किती येईल 2 3 जा 6. आता जर छेद सारखा असेल तर आपण काय करतो डायरेक्ट वजाबाकी करतो बरोबर. मग 15 मधून सॉरी 7 मधून -15 गेले किती उरले मग 7 मधून -15 गेले उरले किती आपले -8 बरोबर. किती उरला -8. मग याला आपण सॉल्व करू शकतो आणखी पुढे सॉल्व करू शकतो. इथे येईल आपला 2 4 जा 8 इथे येईल 2 3 जा 6 बरोबर. आपला फ्रॅक्शन काय येईल इथं -4/2. इट मीन्स डिटर्मिनंट काय आला आपला इथं -4/2. या पद्धतीने आपल्याला काय करायचे एक्झाम्पल सोडवायचे आहे. हा झाला आपला डिटर्मिनंट मेथड. ओके फक्त डिटर्मिनंट झाला बरोबर. आता डिटर्मिनंट फाइंड केला. आता आपल्याला फाइंड करायचा आहे फाइंड द व्हॅल्यू ऑफ x and y by using Cramer's rule. इट मीन्स और डिटर्मिनंट मेथड बरोबर. या दोन मेथड यूज करून आपल्याला पुढचा क्वेश्चन सोडवायचा आहे. तर चला तर बघूया क्वेश्चन नंबर. क्वेश्चन बघण्या अगोदर आपण फॉर्म्युले बघितले. फॉर्म्युले कोणते बघितले आपण. एक d चा फॉर्म्युला होता. d चा फॉर्म्युला सांगा कोणता येईल. ते झाला a1 a2 b1 b2 हा झाला d चा फॉर्म्युला बरोबर. त्यानंतर आपल्याला dx काढायचा असेल तर काय फॉर्म्युला आहे c1 b1 c2 b2 हा झाला आपला dx चा फॉर्म्युला. त्यानंतर dy चा फॉर्म्युला काय आहे a1 c1 बरोबर. त्यानंतर a2 त्यानंतर c2 हा झाला आपला dy चा 1.3 मधला पहिला क्वेश्चन. आता याच्यात आपल्याला दोन इक्वेशन दिले बरोबर. पण आता abc च्या किमती माहिती आहे का आपल्याला नाही. मग आपल्याला abc च्या किमती लिहिण्यासाठी अगोदर इथे लिहू आपण हियर इन इक्वेशन बरोबर. इक्वेशन कोणतं इथे फर्स्ट 3x - 4y = 10. याच्यात मध्ये लिहू आपण समोर a a1 किती येईल इथं 3. त्यानंतर b1 -4. त्यानंतर येईल c1 काय येईल आपला c1 येईल आपला 10. समजलं इथपर्यंत. या पद्धतीने आपण काय करायचं abc च्या किमती लिहून घ्यायच्या. हा झाला फर्स्ट इक्वेशन. आता सेकंड इक्वेशन मध्ये काय येईल 4x + 3y = 5. म्हणजे याच्यात a1 येईल का नाही. इथे येईल. मग आता काय येईल आपला a2 किती येईल आपला 4. त्यानंतर b2 आहे आपला किती दिला आहे 3. त्यानंतर c2 दिला आहे आपल्याला 5. या पद्धतीने आपल्या a b आणि c च्या किमती काय झाल्या आपल्याला माहित झाल्या. मग आता काय करायचं आपल्याला सुरुवातीला काढायचं आहे d. मग d काढण्यासाठी काय सांगितलं फॉर्म्युला डिटर्मिनंट काय फॉर्म्युला आहे a1 a2 b1 b2 बरोबर. आता याच्यात किमती ठेवायच्या सांगा. a1 किती आहे आपला a1 आहे आपला 3 a2 आहे आपला 4 त्यानंतर b1 आहे आपला -4 आणि b2 आहे आपला b2 आहे आपला 3. या पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे. मग आता याचा त्रिकस गुणाकार करायचा सांगितल्या पद्धतीने 3 काय येईल 3 -4 किती येईल 4 -4 काय येईल 4. याला सॉल्व करूया आपण 3 3 9 इथं मायनस हा मायनस आहे हा मायनस काय होईल प्लस 4 4 काय होईल 16. 4 4 काय झाला 16. आन्सर काय आला आपलं आन्सर आपलं 25. इट मीन्स d किती आला आपला 25. d बरोबर किती आला आपल्याला 25. आता नेक्स्ट काढायचं आपल्याला dx. काय काढायचं आहे dx काढण्यासाठी फॉर्म्युला काय सांगितलं होतं मी लक्षात ठेवायचं काय cbac बरोबर. cbac हा लक्षात ठेवायचा. म्हणजे इथे काय येईल मग c1 c2 b1 b2 बरोबर. आता किमती ठेवूया. किमती कोणत्या आहेत c1 किती आपला c1 आहे आपला 10 c2 आहे आपला 5. त्यानंतर b1 किती आपला -4 आणि b2 आहे आपला 3 बरोबर. आता याला तिरकस गुणाकार पद्धतीने सोडवू बरोबर. आता 10 × 3 मायनस किती येईल हा मायनस अगोदरचा मायनस घेतला इंटू -4 इंटू किती आहे 5 -4 काय दिलं आपल्याला 5 दिलाय बरोबर. आता इथे बघा काय होईल मग 10 × 3 काय झाला 30 मायनस प्लस काय झाला इथे मायनस मायनस काय झाला प्लस झाला बरोबर. 4 × 5 किती होईल 20. इट मीन्स dx किती आला आपला dx 20 + 30 किती झाला 50. म्हणजे आपला dx किती भेटला आपल्याला
50 बरोबर. आता d भेटला dx भेटला. आता काय करायचं आपल्याला dy काढण्यासाठी फॉर्म्युला बघा कोणता. इथे काय येईल, इथं c1 b1 झाला आपला बरोबर. इथे घ्यायचं आपल्याला ac बरोबर. इथे घेऊ आपण a1 a2 c1 c2. त्यानंतर पुढे बघूया आता किमती सांगा. a1 ची किंमत येईल आपली 3, a2 येईल 4 बरोबर. पुढे येईल बघा c2 आणि c1 10 आणि 5. मग आता याच्यामध्ये काय करायचं, तितकंच गुणाकार कशाचं होईल. 3 × 5 मायनस 10 × 4 बरोबर. 3 × 5 किती झाला आपला 15 मायनस किती येईल 10 × 4 किती झाला 10 × 4 झाला आपला 40. मग आता 40 मधून 15 मायनस केले किती येईल आन्सर 25. मग dy किती आला आपला, dy पण आला आपला 25. प्लस येईल का मायनस, इथं मोठी संख्या किती आहे -40 म्हणून हा काय झाला आपला -25 बरोबर. मग आता त्याला आता dx भेटला आपल्याला, d भेटला, d बरोबर किती आला आपला 25 आला बरोबर. त्यानंतर dx आला आपला, dx किती आला आपला, dx आला आपला 50. त्यानंतर dy काढला आपण, dy किती आला आपला -25. आता या तीन किमती भेटल्यानंतर आपल्याला काढायचं काय आहे x आणि y. मग x काढण्यासाठी x काय सांगितलं आहे dx d, dx d. मग आता इथं dx किती आहे आपला 50 अपॉन d किती आहे 25. इट मीन्स 25 * 25 25 * 50. इट मीन्स d किती आला आपला dx x बरोबर किती आला आपला 2. therefore the x is equal to किती आला 2 बरोबर. आता y काढण्यासाठी काय येईल मग dy upon d, dy upon d. आता dy किती आपला -25 upon 25. it means -1. 25 * 25 25 * 25. it means y is equal to किती आला आपला -1 बरोबर. या पद्धतीने आपल्याला x आणि y काढता येतात. therefore the solution is x, y is equal to 2, -1. या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे प्रॅक्टिस सेट 1.3 मधले क्वेश्चन नंबर 3 मधले क्वेश्चन काय करायचे आपल्याला सॉल्व्ह करायचे आहे. आय होप सर्वांना आजचा जो आपण व्हिडिओ बघितला, आजचे जे गणित शिकलो ते सगळ्यांना समजले असेल. तर समजले नसेल तर सर्वांनी ग्रुपवर काही अडचणी असेल तर तुम्ही काय करू शकता शेअर करू शकता. प्रत्येकाची अडचण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर आम्ही सॉल्व्ह करून देऊ. ओके, चला भेटूया पुढच्या लेक्चर मध्ये.